आम्ही आत्ता चालू दाबोशासाठी. मी आहे आणि हे आहेत. आता चालू बाईक दाबोशाला. तर भेटूया. आता आम्ही आमच्या गावातच आहोत. इथून जवळपास 3 किलोमीटरवरती आपल्याला दाबोशा पडेल. बाईकवरती चालू आहे आम्ही. पाऊस तर आहे, सोबत छत्री घेतलेली आहे. छत्री आहे. हा पावसाळ्यातला पहिला ट्रेक आपण करतोय. जाऊया आपण आता दाबोशाला. ओके बाय. आम्ही घरनं निघालो होतो. आता इथपर्यंत पोहोचलो आणि या धाब्यावरती इथं चहा घेतला आणि आता इथून आम्ही जाणार आहोत दाबोशासाठी. आपण इथं दाबोशाला पोचलो आहे. जस्ट 5 मिनटं झालेत आणि तुम्हाला आता मी दाखवतोय दाबोशाचा धबधबा. तो बघा, तो आहे दाबोशाचा धबधबा. आणि एक गोष्ट अजून तुम्हाला मी दाखवणार आहे, ती म्हणजे हे बघा. हे बघा दिसतंय का? हे तुटलं आहे आणि आम्ही इथं उभे आहोत. इथनं पडला तर आपण खाली जाणार. तर आलेच तर जरा जपून तिकडे बघताना जरा खाली पण लक्ष द्या. नाहीतर असं झालंय हे जर तुटलं तर मग तुमचा खेळ संपला म्हणून समजा. तर ओके, तर आता आपण बघूया टाइम लॅप्स. येते तर खूप पाऊस पण होता, खूप भिजलो आहे. आता हे रेनकोट वगैरे मला घालावा लागला आणि आता खालीपर्यंत आपण नाही जाऊ शकत कारण की इथनं पाठवत नाहीत. कारण की काय आहे की खूप रिस्की आहे. तिकडनं तुम्ही ते बघाल ना तर ते खाली कोसळतं, म्हणजे खाली पडतं. ते दगडा वगैरे माती वगैरे ना जास्त पाऊस झाला ना, त्यामुळं काय झालं की ते खाली पडतात आणि म्हणून तिथं जाण्यास मजा आहे. मग ते पाठवत नाही आणि आपण पण त्यामुळं काय आता रिस्क वगैरे घेणार नाही. आता हे लांब नाही आहे, लई लांब नाही आहे, इथनं जवळ आहे. जवळपास 3 किलोमीटरवरतीच आमचा हा दाबोशाचा धबधबा आहे. त्यामुळं येणं आणि जाणं काही प्रॉब्लेमॅटिक नाही. जर तुम्हाला इथे यायचं असेल तर तुम्ही
तर तुम्ही जव्हार सेल्वास रोडने या आणि दाबोशाला उतरा. तिथनं तुम्हाला जवळपास अर्धा तास किंवा 15 मिनटं जास्तीत जास्त, जर बाईक असेल किंवा तुमच्याकडे गाडी असेल तर तुम्ही दाबोशापर्यंत या. यायला काही अडचण नाही, कारण की जव्हारवरून डायरेक्टच आपण वडोलीला यायचं आहे. तिथनं दाबोसा फाटा आहे, त्या दाबोशा फाट्यामध्ये आतमध्ये टर्न घेतल्यानंतर तुम्ही कुठे दाबोशा वॉटरफॉलला येत आहे आणि इथं या, एन्जॉय करा. On my own, but I don't know why you hit the road, but you don't realize I won't look back when you're around. I won't think twice when you're gone. Don't hesitate to call me back, 'cause I won't be there. I won't look back when you're around. I won't think twice when you're gone. Don't hesitate to call me back, 'cause I won't be there. I won't look back. 'Cause I won't look back. I won't look back. 'Cause I won't look back. On my own, I don't know. इथं पुढं आल्यानंतर इथं पायऱ्या तुटल्यात. इथं अजिबात पायऱ्या नाहीत. आणि तो बघा, तो आहे दाबोसा वॉटरफॉल. या ठिकाणी आपण फोटो काढत होतो. हे झाड जे आहे ना, इथं आपण फोटो रिस्की आहे. पुढं रिस्की आहे. हां, तिकडे म्हणजे गेले जाऊ शकता, पण छोटी पोरं आहेत तिथं, पायऱ्या नाहीत पुढं. इथपर्यंतच आहे. बघा जेवढं जाता येईल तेवढं. चला बाय. मी कुठे इथपर्यंत आत्ता चढलो इथून, तरी मला खूप धाप लागली. पावसाळा आहे, चालून जातं आहे, पण एवढ्या छोट्या मुलांना घेऊन जाणं रिस्की आहे. असं नाही करायला पाहिजे. पुढे काय दिसून नाही राहिले. आय थिंक तेवढे पुढे गेले असतील. आता आपण पुढे जाऊया. या ठिकाणी असे टॉयलेटची वगैरे सोय केलेली आहे. खूप धाप लागली. थोडं चढलं, वाट लागते. मी आलो इथं, खूप वेळा आलो आहे, पण काय आत्तापर्यंत व्हिडिओ बनवला नव्हता. आता आज हा पावसाळ्याचा पहिला ट्रेक करतो आहे. यूट्यूब चॅनल चालू केल्यानंतर मी पहिल्यांदाच इथं आलो आहे. बघा आता हा दाबोसा. तिकडे खाली एक धबधबा आहे, त्याला सुखा धबधबा पण काहीतरी सांगतात, कारण की उन्हाळ्यामध्ये त्याला पाणी नसतं. पण या धबधब्याला उन्हाळ्यामध्ये पाणी असतं. आणि मग काय झालं की लोक इथपर्यंत जातात, खाली जाण्याचा रस्ता नाही. आता तुम्ही बघाल, ही खूप झाडं आहेत. ते बघा, खूप झाडं आहेत आणि खाली उतरणं आहे. उतरायला रस्ता आहे, तुम्हाला आता मगाशी दाखवलं तो रस्ता आहे, तिथं आपण जाऊ शकतो. पण तिकडे जाण्याचा मार्ग मला माहिती नाही. तर तुम्ही कधी इथं आलात तर या धबधब्याला नक्कीच भेट द्या. आणि खाली जर जायचं असेल तर कोणाला तरी एखादा गाईड घ्या आणि त्याला घेऊनच तुम्ही खाली जा. आपण तिथं होतो, ते झाड दिसतं ना, हे बोटाच्या समोर बघा, हे झाड आहे ना, इथून आपण फोटो काढत होतो. त्यानंतर आपण इकडनं हा जो रस्ता आहे ते इथपर्यंत आलो. मगाशी आपण ह्या रस्त्याने इकडनं खाली उतरलो होतो. इथे खाली रस्ता आहे, पण हा तिथंच ह्या झाडाच्या पलीकडं तिथं तो तुटला आहे. ते तुम्हाला दिसत असेल. इथं बघा, हे थोडंसं आहे,
थोडंसं झूम करतोय. हे बघा इथं हे तुटलेलं आहे. इथं पायऱ्या तुटल्यात आणि मग इथं मी काही पुढं गेलो नाही. मी रिटर्न आलो आहे. थोडा पाऊस कमी झाल्यानंतर मात्र मी इथे येणार आहे. पुन्हा एकदा येईन तेव्हा तुम्हाला एक नवीन व्हिडिओ. आपण आपला हा ब्लॉग संपवतोय. आता आपण घरी निघतोय. तर आपण आलो, खूप एन्जॉय केला, फोटो वगैरे काढले. थोडा खाली पण उतरलं होतं पण रस्ता व्यवस्थित नव्हता, ते तुटलं होतं, तुम्हाला मी दाखवलं. आणि आता आपण निघतोय.